पूनमताईने उसळ बनवलेली खूप भारी आहे. खाऊन फक्त ती उसळ बनवण्यातच गेली, काय भाषण करून काय दाखवलं नाही. वास्तविक आम्हाला अपेक्षा होती. माका तातरी येता ते का ताव येत नाही या. मुंबईत बसून चाय पितोय, ओके चाय पिऊ के. नुकसान मोठा म्हणजे ह्या साफसफाई करण्यात ह्यो सगळं पतेरो वरचं सगळं मोनी पोको पॅन्ट पिंड सगळे हे आमच्याकडे असतं. मोनी पोको अरे ह्या बघ नंदनचा गरम आंगडा ज्या मानानं हिला त्या मानानं विचार करा. पुण्यान उसळीचा काम केलंय आणि हिनं चणे लावूचा बारीक काम केलंय. भाषण करूचं काम काय एक केलंय ना. ह्या बघा माझी कामं वेगवेगळी असतात. ह्या बघा ट्रे बी भरणे, रोपाई पाकडे, वर्षाची कामं, शेंगदाणे फोडलेले पुन्हा साला जोडून ठेवणे ह्या वर्षाचं काम असतं. हे जो कलर उजाळलो गोरं झालोय. हा ताज किती 2 महिने काढले ना गोट्यात म्हणून उजाळलो तो. नमस्कार मित्रांनो, कलर्स ऑफ कोकणच्या नव्या भागात मी विनय घाडेवकर आपले सकाळी सकाळी स्वागत करतो. आणि आज बऱ्याच दिवसांनी आम्ही गुरांना घेऊन चढ्यावर चाललो आहे. बाकी 2-3 महिने गोट्यातच होती म्हणून गुरांचे व्हिडिओ आले नव्हते. तर आज बघूया, बऱ्याच दिवसांनी सोडल्यावर काय मजा येते. आज शांतत रे जेवण झाला कल मग आज एनर्जी डाऊन. ना सरडू बघा भारी यार, टकला लाल केलेला. गेलो पुढे नाही नेत बघ. आता जरा खुश असती, खाऊक मिळाला त्यांना हिरवेगार, त्यामुळे गावात खाले नाही आज. नाही तर रोज आपलं देतच गेले 2-4 महिने. तात कंटाळली म्हणून ते गोरे झाले पांढरा गावात काम. चल आपण पुढे जाऊया, बघूया जरा वातावरण. हरणा बिरणा फुललेली नाहीत अजून ना, एवढ्याच फुलतं गणपतीत. रावण रावण एकदा खाली खाऊ नको, दाखव तरी कसे असतात दगडाखाली. दडान मी पकडूचं काम करतोय, तू फक्त बघ. काल बघितलं पकडलं तू पुणग्याच्या ह्याच्यातली. तो बघ किंगफिशर काय हा, तो बघ काय म्हणतात का, होय डिचो. काय रे आवाज जात नाही की टीमच्या टीम फलटणच्या फलटण फुल त्यांच्याकडे. बघत अकडे जाऊ दाबोळ्याक जातं. जा मग तू चल. हो ढोरा ककडे स्वाईंकन जाऊया आणि स्वाईंकन हो स्वाईंकन काय ढोरा ककडे तरी स्वाईंकन गेली तरी यात की मी मेलय आमचं उतरवू. 1 मिनिटाचा काम हा, फक्त त्यांना दाखवून येऊचा कामगारांका काम. चल पाऊस स्वाईंकन काय खय गेली ती बघ. स्वाईंकन काय तुका सांगतय का, माझ्या माहितीच नाही. तू होय फिरतं काय माझ्या बरोबर आधी धडाची नाही ढोरार येईल तर ढोरांबरोबर राहायचा. होय काय मी सांगितला ढोरा आपणच सांगणार पुढे चल बघू. मी म्हटलं मी काय म्हणा, गायच्या चाळू फिरलो ह्या फिरलेला पाया फिरवणारच नाही. ती ककडे जायच मालकाक शोधूक जाणारी असती ढोरा. पण मालकाचा वास त्यांना इलो नाही, मालक दिसलो नाही इलो तो. चल मग मी जाऊन येऊ. तर मित्रांनो सकाळी जे दाबोळ्यात गेलो ते दुपारी आलो जेवायला घरी आणि जेवून मग जरा झोपलेलो. याचं नारळ पडलो आधी नारळ पडलो म्हणून घराकडे फोन लावले ना बारी. तर दुपारी झोपलेलो आणि आता पूनमचा फोन आला तेवढ्यात की आपल्या नंदनच्या शाळेत
त्यांच्या ज्या मॅडम आहेत त्यांचा एक छोटासा निरोप समारंभ करतायत ते, तर त्यासाठी म्हणून आम्हाला बोलवलं आहे. तर आता जस्ट झोपेतून उठलो आहे आणि आता चाललो आहे तिथे. मी उसळ खात्याने घरात जातो, तू ये कधी तो. हो का, हे फक्त उसळ खाऊ गेलेला आहे. कॅमेरा चालू असताना डायलॉग मारल्यात. मला टाकू नको, मला म्हणजे उसळ खाऊ दिला. बसली सगळी मंडळी. अरे आणि अकडे धांदल चालली आहे कसली. पूनम ताई इकडे आहेत. काय ग, काय बेत काय हा? उसळ आणि पाव. खतरनाक. झालो की झालो रेडी. टायमात दिलाय मग. बाबल्याक पण घेऊन येईल बघ. चष्मा लावून कोणती बघितली. मी झोपलेलो गाड. अरे काय हे बघा, या मॅडमचा निरोप समारंभ आहे. त्यांना पण गेल्या वेळेच्या बऱ्याच व्हिडिओमध्ये बघितलं आहे शाळेच्या. जवळजवळ आता मी 30 वर्ष काम केलं. त्या 30 वर्षाच्या कालावधीत अशी भगिनी याच ठिकाणी मला पाहायला मिळाली. कारण माझ्या आडीवाडी त्यांच्या वाया त्याने कधीही मला कुठलाही शब्द सांगितलं नव्हता. जरा गळा दाटून येतोय. अंगणवाडीत कुठच्याही जावा, शाळेत जावा, हायस्कूलमध्ये जावा, कुठेही तो मान मिळत नाही. म्हणजे ह्या शाळेत एक भरून येते. आज ऊर भरते कशासाठी, हे 2 शिक्षक कायमचे ह्या शाळेत राहावे. सारा नाचेल असं मला कधीही वाटलं नव्हतं. गेल्या वर्षी तिथे नाचली ती. म्हणजे प्रत्येक मुलातून असलेला गुण, नसलेला गुण हाही काही दाखवून दिलं. इतक्या सगळ्यात चांगल्या शिक्षिका आता या शाळेत नाही आहेत, हे खूप वाईट वाटतं. बाकीच्या शाळेत असं असतं काय, त्या मास्तरांची बदली झाली, आता दुसरे येतात, विषय संपतो. आम्हाला तसं नाही वाटत. आम्हाला असं वाटतं की ते शिक्षक परत परत इथेच राहावे. आमच्या मुलं आमच्या त्यांच्याच सानिध्यात वाढावी. दत्तचरणी एवढीच प्रार्थना करतो, परत राणेबाई आमच्या शाळेत येऊन देते. यो बघा, हे उसळ खाऊ. मी खाऊन झालंय तरी अजून खाताच आहे. आणि इकडे ओमे पण इलो. ओमे काय होतं हो गं, ओमो नुसतं खाऊ का चिलेलो हा. पाव आणून गेलेलं ते बघा. उसळ बाहेर पावसाचा कार्यक्रम. पाऊस बाहेर पडता तो माहिती आहे. पाऊस मस्त बाहेर पडता आणि अशी मस्त मस्त गरमागरम उसळ. गरमागरम चहा. ही उसळ कसली तर बाईंचा निरोप समारंभ त्याची. नाहीतर परत विचारायचं उसळ कसली. तर मी शूट करत होतोय निरोप समारंभ, जो खाऊ किलो डायरेक्ट. काहीतरी सांगता मला. होतो काय बघा व्हिडिओ हा की नाही एवढं चेक करा. व्हिडिओ त्यांनी घेतला नाही. मी बसलेलं आहे एका कॉपला. 5 केप उसळ खाल्या ना नाही म्हणता अंगान घाम उतारलो. हो बघा. हे किती आवाज तुझो. हे बघा, पावसात सगळी मस्तपैकी मजा करतात. हे बघा. आहे काय गाडी घालतेस ती आता इली आहे. डायरेक्ट व्हिडिओ टाकणार. हे बघा काय वातावरण आहे मस्त. आणि वातावरणात हे बघा उसळ पावचा प्रोग्राम. पुढे चाय घेऊन एवढी पिणार की. अरे तरी म्हटलं मी ओळखलं येत ना. हे म्हटलं मी नवीन मॅडम कायचे येईल. नवीन मॅडम कायचे येईल. हे नवीन मॅडम म्हटलं कायचे येईल. त्या मला बंद आहे. हे सगळे ओळखीचे आहेत. यूट्यूबच्या धडाडीच्या कार्यकर्ता पूनम मॅडम काय खायला बसला आता. नाही नको, चल बाय बाय. चल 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 बस. तर मित्रांनो, अशा प्रकारे निरोप समारंभाचा हा कार्यक्रम पार पडलेला आहे. व्यवस्थित एकदम झालेला आहे. आणि जर कोणी हा व्हिडिओ बघितला नसेल तर जाऊन नक्की बघा, कारण की खूप आगळावेगळा कार्यक्रम झाला आहे. या शाळेतले जे उपक्रम असतात दरवर्षी आपण अपलोड करत असतो आपल्या चॅनलवर, आणि ते आगळे वेगळेच असतात. तसंच हा कार्यक्रम झाला. तर एकदा नक्की जाऊन बघा बघितला नसेल तर. आणि आता आम्ही घराकडे चाललो. पाऊस पण पडाक लागलो. उसळ बिळसळ मस्त खाऊन
झालेली या काय काय गायब होत हा तो फक्त मग सोडू गेलो आणि परत गेलो तो गेलोच 75 आणून केलं पाऊस येत म्हणून. तर चला आता बघूया पुढे काय काय होता. पुढे काय काय या आपला हा. चालूच आणि हे असे आहोत की त्यांच्यामध्ये फेफरा तळा होता हे बघा. मग केव्हा तरी असे मग गोलांटे बिलांटे खाणार मग पायाची डोपराची सालकाटा काढून घेणार दाखवू बघा इंकाच्या अंका. हे बघा ह्यो असो ह्या बघा या प्लॅस्टिक मेन महत्वाचा प्लॅस्टिक हा ह्यो एक आमका उपक्रम करूचो लागणार हा. आणि कुठला तर कसले पॅन्ट मोनी पिकअप काय ते? तर पूनमताईने उसळ बनवलेली खूप भारी आहे. खाऊन फक्त ती एकदम- उसळ बनवण्यातच गेली का भाषण करून काय दाखवलं नाही. वास्तविक आम्हाला अपेक्षा होती. हा माका ता तरी येता तेका ताव येत नाही या. मुंबईत बसून चाय पितोय ओके चाय पिऊ के तेवढं तरी येतं काय बघूया. तिच्याकडून ते 4 शब्द आम्हाला ऐकण्याची हा, म्हणून आम्ही आपले गेलो आहोत म्हणून काहीतरी. महत्वाचा कार्यक्रम आमचा तो होतो. त्या त्याचा आवाज फक्त आमच्या समोर होतो हा, तेवढंच करणार होता आणि उसळ बनवूकच गेला. उसळ फोडणे घाल ह्या घाल ता घाल ता तेच करीत माका वाटलं आमका वाटला की करीत काहीतरी म्हणून आम्ही उठलाव झोपेत ना तसे धावत सुटलाव. हे बघा ह्या कायता बघा ह्या बघा ही वाळाच्या वावरामुळे परिस्थिती झालेली आहे. बघा आणि ह्यो छत्री आपण घेऊन माका भिजत ठेवता. माका वाटत होता पण पुष्पान 4 शब्द खरोखर सांगले नसते. पण पुष्पा नाही आला. पुष्पाची अपेक्षा आमका की ता करीत पुढच्या टायमाक नक्की काहीतरी करीत. ज्याप्रमाणे पुष्पान डान्स आणि आमची केला ना. युट्यूब स्टार पूनम गाडी यांनी आम्ही बघत राहिलो म्हटलं 4 शब्द सांगतील सांगतील आता सांगतील आता सांगतील पण 2 शब्द पण नाही म्हटले. 2 शब्द पण नाही. अरे आता म्हणजे आता- हो बघ, का? हो बघ हे अशी आहेत हे अशी आहेत उसळ. माका वाटतं आता तुका कॉल केलेलो दिस घेऊन येतो पिशवी म्हणजे नाही रे दळण दळण पण उसळीच्या तकडे जाणार वास थोडं तुका. नुकसान झालेलं नुकसान आहे का बाबल्याचं नुकसान सगळं बघा परत एकदा गेल्या लाईव्ह व्हिडिओ बघितलं आता परत बघा किती दाखव झाडा नुकसान नुकसान झाडा कुपळान पडली आहेत खाली. जेवढी झाडा भावान गेली ती परत दिली जागेवर. ते दाखव. का वातावरण आहे बघ एकदम. हा बघा काय झालं आता बागेचा वाटोळा झाला. आणि तुझी बरणी हरवलेली ती गेली वावन होरत ना बरणी गेली सगळा गेला वावन. नुकसान तर बरणी जाऊ बरणीचा मारा देत का बघा या साफसफाई आता पिरियड जाणार आहे. ऊर दिल्यावर काय परिस्थिती होता ती बघा. हे तो आता केळी पुष्पाला बिळी लावणार. केळी बिळी सगळे मोडान पडले आणि पुष्पाची वाट बघतोय मी त्यासाठी. हे आता पुष्पाला लावणार तू कामाला. तुका आधी कळाला पुष्पाक लावणार पुष्पाची वाट काय बघतोय. करणार तू फक्त टेबलावर असे पाय वर हे चांगला माहित तो काहीतरी सांगत राहा तुम्ही ऐका नको याचा. हे बघा या सगळ्या नुकसानाचं हे बघा हे काम. बघा काजी अर्धे वाहून थांबा, गेले. थांबा. हे बघा बाबल्याचे भावान गेलेले पुरात भावान गेली झाडा परत जाते परत नाही ही होती अकडची गेली या साईडची अकडची गेली. कासव पण इले की गेलेली हा कासव तो बघा तो तो बघा कासव. हा एक गेलो नाही रे तो नाही गेलो तो म्हणालो जाऊया कशा उभीत बाबलो परत सांगत खैतरी गेलो आणि पुन्हा परत शोधूक ती माणसाने पुन्हा येतील. आणि ही बघा ही टोनकी सगळी ठेवलेली होती. ही बघा खयच्या खय गेली हळी ठेवलेली टोनकी अकडे गेलेली होत. चला नुकसान मोठा म्हणजे ह्या साफसफाई करण्यात ह्यो सगळं पतेरो वरचो सगळं मोनी पोको पॅन्ट स्पिंड सगळे हे आमच्याकडे असतं. मोनी पोको अरे ह्या बघा नंदनचा गरम आंगडा ज्या मानानं होईला त्या मानानं विचार करा काय वाहत टाकतात त्या. वाळात टाकलेला आंगडा होईल हा. बघ नंदनचा 100%. काय म्हणतं हा पूर्ण परिस्थिती बघा. आणि गेजर बघा याच्यात पाय घालता नाही जास्त. आणि वातावरण बघा एकदम धुक्या वगैरे मस्तपैकी पडला. आणि ह्या धुक्यात गरमागरम भजीचं बेत 1 नंबर. आपण आता आम्ही उसळ खाऊन पाव खाऊन इलेला ह्या 5 पाव चेपटावले ना मी आपले 2च पाव खाले. उसळ काही ती मरणाची घाले पण 2 पाव 2च खाल्ले ना 5 पाव खाले ना. मी 5 पाव खाल्ले. खाऊक दिलेलो होतो. नाही खाऊ केलेलं असं विषयच नसता माझं. खाऊसाठी मी नसतंय कधी जास्त. आता राग येत म्हणून परत मग खाऊचे लागले. चल समारंभासाठी शाळेत गेला वा. तू खास आणि आता उसळ पाव खाऊन घेऊन आता घरी चाललो. भारीच आहे भाषण काय केलंस ना. हा गे
मग भाषण आमका तुझी ह्या होती म्हणून तू भाषण करणार म्हणून आम्ही गेलो कॅमेरा घेऊन केलंय ना बघित आपण पुढच्या टायमाक करतलं ना हा परत ते काय करतो लेख काय या हा बाकी आहे. लेखीन भारी केल्या त्या मनात भाषण मग फॅन्ड्री सारखं बघा हा दोघांनी खैसून येऊन पटकन हसून त्याचा काय चालला आता बघा तो ब्रेक नाही आहे सायकलीचो पुढे ए, काय दुसरं काय आहे? तो तकडे गेलो ए बाबा एक सेकंड कोण बोलला तर मी नाही सांगलो अरे तो आपणच गेलो तू एका सांगलं वरसून खाली ये. तुम्ही आई हा. घे ना असो शॉर्ट काल ना घेऊ का नाका घे. मग खायसून घे हा, चल घे काय असंच घे. थांबा थांब माका व्हिडिओ पण मिळत फोटो पण होत रे दोनदा येऊ झाला का आता पुढे कॅमेऱ्यात बघू नका चला कॅमेऱ्यात बघू ना मस्त हा बस अरे धावत कच्चे ही जोडी भारी आहे काय गो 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 का भाषण भारी गेलं खरं गो गौरव काय मग शाळा सुटली शाळा सुटली पाठी फुटली बाय बाय काय काय पुन्हा यावं पाठी काय रे टपकन पडात नारळ चक. च अजून काय करू भाषण भाषण करीत होतोय. भाषण केलं किती किस्सा 4 वेळी किती 4च ओळी पाठ करून गेलं किती सकाळी आवशीन 5 ओळी म्हटलेले तू 4 काय सांगतो आम्ही 4 सांगतो. काय 4 मग हे सकाळी किती ओळी घेतल्या ना आवशिण्याच्या भाषण अर्धे गायब केल्या मग ताच म्हणतं तिकाच विचारू काय आता तिका मनाक सांगा काय घे तू भाषण आधी बघ सकाळी शिकवित होतस त्या मनात भाषण केलंच नाही तर माका नाही शिकवीत होतं गौरव का शिकवलं आमका वाटलं गौरव सांगता माझी मम्मी मम्मी काय मम्मी पण तू पण म्हणशील पुण्यान उसळीचा काम केलंय आणि हिनं चणे लावूचा बारीक काम केलंय मी दोघांनी. बघ आता रे भाषण करूचं काम काय एक केलंय ना माका वाटलं तू करतल 4 शब्द भाषण नाही हिना तरी वैभवीच्या आवशीन तरी ऐकून घे 4 शब्द म्हणून सांगितलं आपण नाही वाटलं विचार आता वाटेत मतले असो ह्यो आमचो गमतीशीर व्हिडिओ होतो डोरा काय सकाळी अर्ध्यावर टाकून गेलो ह्यो आणि ती पळत पळत इली चुकली ती कोण ढोरा ढोराव चुकली आणि ह्यो चुकलो माका तर अशा प्रकारे इथे थांबूया पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओ तोपर्यंत संध्याकाळची चाय घेऊया संध्याकाळी चाय पिवतो चाय बरोबर बिस्किटा खाऊया चायवर बिस्किट याचा आव्हान हा माझा आव्हान चायवर बिस्किटांचा नसता माझा वेगळा असता ह्या बघा ही माझी कामं वेगवेगळी असतात ह्या बघा ट्रे बी भरणे रोपा पाकडे वर्षाची कामं शेंगदाणे फोडलेले पुन्हा साला जोडून ठेवणे या वर्षाचं काम असतं आणि आई आमची तिकडे मासे नीट करता यांचा त्यांचं काय इलेल्यांची हास्य जत्रा. हास्य जत्रा चालूच आहे बाय बाय कांदे पोहे खायला या संध्याकाळचे उसळ पाव खाऊन झालाय